टेक लेसनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो मित्रो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत एक समस्या आहे, ती म्हणजे इयत्ता पहिलीचे विद्यार्थ्यांना प्रवेशित करीत असताना आपल्याला जी इन्सर्ट टॅबमधून आपण जेव्हा जातो त्यावेळेस या ठिकाणी माहिती फिल करतो आणि ज्या वेळेस आपल्याला सेव्ह करायची असते माहिती त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी सेव्ह टॅब आहे आणि या ठिकाणी क्लिअर आहे आणि या ठिकाणी क्लोज टॅब आहे आणि या ठिकाणी क्लिअर टॅब आहे. या ठिकाणी बघू शकता आपण. तर हे टॅब दिसत नाही आणि आपल्याला या ठिकाणी क्लोज बटन सुद्धा आपल्याला दिसत नाही. मग ही समस्या जी आहे तर ही एक्सेलची नसून ही आपल्या कॅम्प्युटरमध्ये असलेले सेटिंगची आहे. तर ही समस्या कशा पद्धतीने सोडवायची आहे आपण बघणार आहोत. त्याकरिता आपण काय करूया, या ठिकाणी राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्यानंतर स्क्रीन रिझोल्यूशन किंवा पर्सनलायझेशन मधून जायचं आहे. दुसरा मार्ग आहे आपल्याला कंट्रोल पॅनल. या ठिकाणी कंट्रोल पॅनल आहे. विंडोज 10 मध्ये आपण सर्च करून घ्यायचे आहे. ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डिस्प्ले क्लिक करूया. या ठिकाणी बघा मीडियम 125% या ठिकाणी म्हणलेले आहे. तर आपल्याला स्मॉलर ठेवायचे 100% डिफॉल्ट, जी डिफॉल्ट आहे रिझोल्यूशन ते आपण ठेवायचे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी अप्लायवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लॉग ऑफ नाववर क्लिक करायचं आहे. मी आता या ठिकाणी लॉग ऑफ नाववर क्लिक करतोय. या ठिकाणी बघा आपल्याला डेस्कटॉप आयकॉन आहेत ते सुद्धा लहान झालेले दिसतात. आपण फाईल ओपन करून बघूया. या ठिकाणी इन्सर्ट टॅब या ठिकाणी बघा दिसायला लागलेले आहे आणि विंडो सुद्धा अगदी लहान झालेले आहे. अशा पद्धतीने हे जे प्रॉब्लेम आहे ते सोडायचे आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आपल्याला हे व्हिडिओ नक्कीच आवडले असणार. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि टेक लेसन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.